तुमक सगळ्यांकय वैनापूजेचे हार्दिक शुभाशय. अम्मी हे व्हिडिओ कालीच घालका आसिले दलरी परब मळरी मस्त काम असतं नव्हे तशताव नमक पुरसोती मेळणी काल केलेल व्हिडिओ आज अपलोड करताच होती आणि वरलेल विषय पर आम्ही गेला सांगते तुमका. हे वैनापूजे एक श्रेष्ठ परब हे भाद्रपद मासाचे तिन्ही दिवस येता. हक्का गौरी तृतीया म्हणून नाव येस. आमची गेलेंतो आम्ही गौरी तय नवे तय म्हणून सांगतती. खळे मा प्रति परबेक लाईक रंदप करतती. वैनापूजे दिवशी लाईक रंदप करतती. दलरी भज्जे उपकरीक खिरीक प्रमीठ घालत मो हे कसलेक हक्क कसने कारण असे की होई गोपता तक्के कसान काण येस. हे काणी हावे मलगडेन संगी लैकलेले एकेकडेन तो एक नमने काणी यश्च पुरो मक्क ಗೊತ್ತಿಸಿಲ್ವೆ ಕಾಣಿ ಸಂತು ಪಳೆ ಯಾಕ ಸಮಳರಿ ಗೌರಿಲೆ ಕುಳಾರ್ ಭಾರಿ ದುರ್ಬಳಪಣೆ ಸಿಲ್ಕೆ ತಶಿದಾವನು ಗೌರಿ ಕುಳಾರ್ ವತ್ತನ ಪುರಾಣ ಮನೆ ಸಾಮಾನ್ घेऊन गेलके. हे तरकारी दिनसी सामानु मागिरी फलवस्तू असल पूर्ती घेऊन गेलके. मला तिक मीठ हरचे कुडगास्तायनिके ती मीठ होरनिके तशिदावनु ते दिवसो चप्पी बज्जे उपकरेनी चप्पी खीरी करचे एक संप्रदाय. हा होळे मा अनेक मग विचित्र दिशे पुळलीसु वैनापूजे मळर गौरी पूजे हे दिसु गणपती परब हे कशी हे ಒಟ್ಟೊಟ್ಟು ಎತ್ತ म्हणून. हा हक्क एक काणी असगो हेवे तशींची कोणकी हावे सानस्तन संगी लायकलेले कसा म्हणरी ही पार्वती मस्त पुरा कष्ट बघून तपस करून ईश्वर हरडिकोन येता. दलरी पार्वतील बापूसु हो दक्ष असतनवे तक्का ईश्वराक दुवे दिवची एक चुरू इष्टसना. दलरी हर्ट कोणेनो ही कोण दाक्षायणी म्हणा पार्वती ती ईश्वराक हरडिकोन घेता. हे प्रकाणी गोतस नवे तशीची दक्ष एक पंत यज्ञ करतनवे सगळ्यांक अप्पैता हिक अप्पैना. दलरी हिक कितले म्हणरी कुळाराचे एक मोहनवे कंचे चले चढवांक कुळाराचे म्हणल्यार भारी प्रीती. तशीदावनु ही बापसून संगनिदल कसदल्ले हा होवत्ता मिगेल बापूस नवे म्हणून ही ईश्वराला घट करून थई वत्ता. थई गेलतना तिगे लानु हिगेल बमनाक मस्त अपमान करतके ते बेजारंतू ती कसं करता ते यज्ञकुंडक उड्डून सोडता. हे प्रकाणी तुमको गोतस नवे. मग ती अनेक जन्म येऊन उपास आणि तपस करून तशी अशी कोण ईश्वराक ಹೊರಡಿतात नवे. तीने कुळार वत्ताना ईश्वराक भैंके उपास कसने पणी चढून डावून ही ननी कसने तोंदर कोण घेतलं री म्हणून तका ताणे तगल पूतो विनायकक म्हणल्यार गणपतीक तिगेल संगाती पिटचके तशदानु सुरवेरी गौरी परब हेरतीसु गणपती परब. हे हांव ऐकलेल काणी आणि विंगविंगड हक्का काणी असकी मग गोतना. आणि आजी अम्माने नमन मात्र पूज केले तू पूज करनी मो कसले का. आमगेले गौड सारस्वत संप्रदाय प्रकार कोणाक ते पूज करचे एक क्रम असकी म्हणरी तंगल मलगडेदुकोन चोलने इಲ್ಲಸ್ पळे तन्नी मात्र करचे. तशदावनु तुगल अम्माननी अनमन केले आमगेले कुटुंबेंतु म्हणरी मिगेल बमनाक तर्पेंतु हे वाइन पूजेचे पद्धतीना तशदावनु आम्ही पूज करनीती. दलरी हंगेक विशेष कसं म्हणरी कोणाक वाइन नाकी तंक वाइन दिलरी भारी चांग म्हणून आमतसेल वाइन नातिलेंक सुदून घेन वाइन दित्तती. अम्मा वैना पूजेक कस कसंदावक म्हण तू सांग. ವೈನಾ ಪೂಜೆಕ ಮುಖ್ಯದೌಕದಲ್ಲ ನಾರ್ಲು ಚಂದು ಕೊರ್ನು ಜುಟ್ಟನಿ ಕಾಣು ತಜಿ ಜುಂಗು ಪೂರ್ತಿ ಕಾಣು ಪುಟೋ ಕೊರ್ನು ಕಡೆರಿ ಹಳದಿ ಉತ್ಕಂತು ಧೂನು ತಕ್ಕ ದೋಳಸ್ತಪಳೆ दोन दोळेक कज्जळ एक दोळेक सिंदूर लायतती. हेवे तशीची एक कडेंतू एक नमने क्रम. तदनंतर निड्डल म्हणचेक मनंतू भावने घेऊन थई हे कसने हळदी कुंकुम अप्र लायतती. हेवे तशीची एकेकडे एक नमने बट सिंदूर हळदी कुंकुम आणि कज्जळ लावची मात्र सगळे गौरव सारस्वत ब्राह्मण करतती. त्याच्यानंतर एक शेळीचे बर घालतती मध्ये एक राऊंड सर्कलशी गीट घालतती. अशींची त्यांनी कितले पूजितती. ಕೆಲವು ಜನ पांच इकरा कडेरी 15 अशी त्यांनी कशी पूजितात की कितले पूजून येऊची तंगले एक संप्रदाय असत की तिथले नारलक हे पर सिंगार करका हक्का वाईन सिंगरचे म्हणजे हे सिंगार करकदलरी क्रम अस ಮತ್ತೆ ನಾವು येऊका ते दिवस खरकट खवचनज खरकट म्हणरी तंदलांत केलेले पोळदवो कडेरी आमगेल सित्ता आयटम असल कंचे खवचना.
तशी कोरनो क्रमारी ते पुरा कोरका हे पर फुल दिसूची कोण दवन घेतात मागिरी एक बुट्टींतो पन्नावीड सॉरी पन्नावीड नाही गो एक हंतु वैना हेडगी म्हणून सांगतात ते वैना हेडगे अंतो हे केळीपान घालतात गो आम्ही घालची तशी आणि दुसरं कसं घालतात की मग गोत ना आम्ही घालचे तद भितर एक केळीपान ताजवर एक इतलं तांदूळ आणि एक तवशे कब्बू आणि हे गो होंटी होंटी म्हणाली कुळाचे दुवे दिवचे कडेरी वैनादारो म्हणून मेळता त्या वैनादारो आणि त्या जोटो पिरडूक म्हणाली संसान काळी मणी कडेरी एक वैना सामान म्हणून मिळता तंत हे पूर्ती असता सान एक कन्नडी आणि सान एक दंतुणी कडेरी पिरडूक काळे कंकण आणि कसं नाही हळद कुंकुमाचे संसान करड हे पूर्ती आणि हे वैनादार हे पूर्ती ಒಟ್ಟು ದಲೆಲ್ಲ ಪ್ಯಾಕ್ ಮಿಳ್ತತಿ ಟ್ಯಾಪುರ ದವರ್ನು ತದನಂತರ ಹೇ ಪೂರ್ತಿ ನಾರ್ಲು ಸಿಂಗರ್ಲೆಲ್ಲ ನಾರ್ಲಸ್ತಪಳ ವೈನ ನಾರ್ಲು ते पूर्ती दवरनु तज्वैरी दिवली दवरचे चंदुकोरनु दिवली दवरनु अत्तम्मी अंकेल्ला पळ तशी दिवली दवरनु कडेर पूज करचे त्या पूजे तशीची एक कडेन एक नमने संप्रदाय एक नमने संप्रदाय मरी कशी गो माता मळरी ಕೆಲವು ಕಡೆಂತೂ ಭಟ್ಮಾ ಮೆತ್ತತಿ ತನ್ನಿ पूज करतती आता मी बाकी पूज असते पळे गणहोम सत्यनारायण व्रत तशी तन्नी पूज करतती तन्नी संगील प्रकार त्या घरचे बांबूणनी बायला तन्नी पूज करतती अशी संप्रदाय असता ಕೆಲವು घरांतू बायल मेन्शनची हे वैना पूज करचे दलरी हे आता कसा पर सांगला पळे ते पूरा सामान दवरचे आणि हेडगे घालदवर ते पूरा ते प्र तशी असता तर हे पूज करचे क्रम चिक्की विंगड असता ಕೆಲವು ಕಡೆಂತೂ ಕೆಲ್ಲೆಲ್ ರಂದಪುರ ನೈವೇದ್ಯ वाढतती ಕೆಲವು ಕಡೆಂತೂ खाली पंचकदाई आणि चप्पे बजे उपकरी खीरी असल पुरा नैवेद्य करतती त्यावे तशीची त्यांनी कशी चोळलेली तशी पालन करतती आम्ही आजी खाली चप्पी बजे उपकरेनी पंचकदाई दवरलेले पळायला नव्हे तुवे बाकी ರಂದಪುರ आम्ही पूजा नंतर केलेले हा आणि अम्मा ಕೆಲವು ಹರಡಿಕಿಂತರೆ ವೈನಾ पूज करतती नवे होई गो विनुता हे वाईन पूजेचे सुरवेरी हरडिके दिवस मळरी ते घरांतो वाईन पूजेचे संप्रदाय असल्यारी ते मुखारसून चोलन हुरका म्हणू ते सुन्नेलकरांतू ते व्रत धरोचे म्हणतती मग गोत ना हा ऐकलेल तुक सांगतस मागी ती प्रति वर्ष वाईन पूजितना तशी मुखार सीता तिगेल नंतर तिगेल सून अशी मुखार सीता वत नवे तशी दावनु वैना पूजे सुरवेर हरडिके दिवसूच करतती ವೈನಾ ಪೂಜೆ ಬಗ್ಗೆ ಅಮ್ಕು ಗೊತ್ತಿಸಿಲ್ತಿತ್ಲೆ ಮಾಹಿತಿ तुमಗೆಲ್ಲ ದಮ್ಮಿ ಶೇರ್ करून घेतला हे व्हिडिओ कसे असेल म्हणून दयकोरनो कमेंट्स आणि तिरसी येते तशींची एक चूरपुणी इष्टदलरी दयकोरनो होड म्हणांतो अक्काची लाईक घालती तुमगेले कुटुंब इज्जत पूरा शेअर करणं आमक मस्त व्हिडिओ घालचक सपोर्ट करती चिकेरा फळे मा हा धन्यवाद सांगचस आमका हे व्हिडिओ करचक सपोर्ट दिलेले आणि त्यांनी केलेले पूजेचे हे फोटो पेटून दिलेले श्रीमती प्रज्ञा गणेश किनी आणि श्रीमती प्रीती दिनेश किनी बेंगळूರು हन्नी तशदानो आमगेल मोगाचे प्रीती मायनी प्रज्ञा मायका धन्यवाद सांगतसती अम्मा आणि एक विषय सांगतेस मग तुमची सांगत आहे हो होई गोवनमाला तोडुगास केलेल भारी चांगदल्ले हा सांगते ते विषय आजी पूजा आणि अनिल कामत बेंगळूರು हंगेल पोतो ची आयुष कामत हगेले जय दिवस हॅपी बर्थडे आयुष हॅपी बर्थडे टू यू आयुष देव तुक बरे करैते जय दिवसाचे हार्दिक शुभाशय आयुष देव तुका बरे करो